तुम्ही आता उमती तरुण मुलं आहात, त्याचप्रमाणे जी काही वयोवृद्ध मंडळी, तर त्यांच्या अनुभवापासून आपण पुढील जी काही वाटचाल या साखळी ही प्रगतीपथावर राहावी, सदोदित साखळीचं नाव जे आहे ते समस्त गोव्यामध्ये प्रथम स्थान प्राप्त व्हावं, याकरता जी काही सरकार दप्तरी म्हणा मदत चालू आहे, उपक्रम चालू आहेत आणि त्याचप्रमाणे नगरपालिकेकडनं पण जे काही सहाय्य मिळत आहे, तर या सगळ्याला आपण नागरिकांनी पण सर्व या अभियानाला स्वच्छतेच्या बाबतीत सुंदर साखळी राखण्यासाठी प्रयत्नशील राहावं आणि हे नाव जे आहे ते असंच अविरत यापुढेही वृद्धिंगत होण्याकरता सर्वांनी सहकार्य करावं। एवढीच एक कलाकार म्हणून ही सुंदर साखळी निसर्गप्राप्त सौंदर्य प्राप्त झालेलं आहे परमेश्वराच्या कृपेने। आणि जी काही येणारे गोव्यामध्ये टुरिस्ट म्हणा किंवा जे काही अशा प्रकारचे प्रवासी, तर एक प्रकारचं त्यांना उत्सुकता निर्माण व्हावी, एक वेगळं स्वच्छ शहर पाहता यावं आणि यासाठी आपण सर्वांचा हातभार त्या ठिकाणी लागावा, एवढीच एक कलाकार म्हणून माझी इच्छा या शुभदिनी मी प्रदर्शित करतो। आज गोयच्या 63व्या मुक्तीदिना निमित्त सगळ्या साखळीकरांक तशेंच गोंयकारांक आमच्या साखळी म्युनिसिपालिटी वतीन परबीं आमच्या गोंयांत तशें पळयत जाल्यार आमचे गोल्डन मॅन ऑफ द गोवा माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांच्या नेतृत्वाखाला बरोच प्रोग्रेस केला। जरी मरी तुमी विकास पळयतात, आता एकूच गरज आसा ती बरें स्वास्थ्य आणि प्लास्टीक मुक्त गोंय आणि प्लास्टीक मुक्त साखळी। हांव परत एकदा सगळ्या साखळीवासियांक लागीं मागता, भुरग्यां लागीं मागता की तांच्यांनी आमकां आमचो वाठार स्वच्छ सुंदर आणि प्लास्टीक मुक्त दवरपाक जाता ती मदत करची आणि आमच्या ह्या आमचो जो उपक्रम दवरला तातूंत तुमी सगळे हस्ते आमकां मदत करची। देव बरें।